जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नील क्रिएशनवर। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मॅरेज ॲनिव्हर्सरी व्हिडिओ एडिटिंग कशी करायची। मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ एडिट करणे खूप सोपे आहे। यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे। या ॲपची लिंक मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल। त्याचबरोबर तुम्हाला ॲपची लिंक टेलिग्राम चॅनलवर पण मिळून जाईल। मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी शेक इफेक्टची प्रीसेट लिंक आणि बिटमार्क सॉन्गची प्रीसेट लिंक याची गरज लागणार आहे। या दोन्ही लिंक मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेल्या आहे आणि त्या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे। त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या लिंक अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये वापरलेले सर्व मटेरियल झिप फाईलमध्ये दिलेले आहे। त्या झिप फाईलची लिंक आपल्या वेबसाईटवर आहे। तेथे जाऊन तुम्ही ते सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। मित्रांनो, तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। त्या ठिकाणी मी व्हिडिओ टाकल्यानंतर 1 दिवसानंतर आपले सर्व मटेरियल टाकत असतो। मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राइब करा। मराठी माणसाला नक्कीच सहकार्य करा। आपण अशाच प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। चला तर जराही वेळ न घालवता सुरू करूया आजचे हे ट्युटोरियल। मित्रांनो, तुम्ही आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क सॉन्गची प्रीसेट आणि शेक इफेक्टची प्रीसेट लिंक अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर ते आपल्या प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला ते प्रोजेक्ट पॅक मिळून जातील। त्या ठिकाणी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग बाय नील क्रिएशन हा प्रोजेक्ट असेल तो इथे ओपन करून घ्यायचा आहे। मित्रांनो, प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपले जे मॅरेज ॲनिव्हर्सरीचे सॉन्ग आहे ते तुम्हाला मिळून जाईल। त्याचबरोबर या सॉन्गला इथे बीट चेंज होताना बीट मार्किंग केलेली दिसून येईल। आता स्टार्टिंगला यायचे प्लस आयकॉनवर क्लिक करायची। इमेज आणि व्हिडिओमध्येच आपला जो झिप फाईलचा फोल्डर आहे तो या ठिकाणी ओपन करून घ्यायचा। झिप फाईलचा फोल्डर ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंगचा ओव्हरले इफेक्ट आहे इनिशियल पोझिशनचा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो, या ठिकाणी तो ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर ओव्हरले इफेक्टच्या लेअरवर क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्या 3 नंबरच्या ऑप्शनने हा ओव्हरले इफेक्ट पूर्ण स्क्रीनवर ओढून त्यानंतर आपली पहिली बीट मार्किंग लाईन आहे त्या ठिकाणी यायची। या ठिकाणी येऊन तुम्हाला चेक करायची आहे 0 सेकंदपासून पहिल्या बीट मार्किंगपर्यंत हा ओव्हरले इफेक्ट लागलेला आहे का। त्यानंतर मित्रांनो, या ओव्हरले इफेक्टवर आपल्याला एक टेक्स्ट PNG इफेक्ट आहे तो इथे ॲड करून घ्यायचा। मी तुम्हाला डायरेक्टली त्या टेक्स्ट PNG इफेक्ट इथे त्याचा व्हिडिओ इथे टेक्स्ट PNGचा इफेक्टचा व्हिडिओ बनवून दिलेला आहे झिप फाईलच्या फोल्डरमध्ये। बरोबर तुम्हाला ती टेक्स्ट PNG पण दिलेली, कारण की तुम्हाला जर दुसरा इफेक्ट त्या ठिकाणी लावायचा असेल तर तुम्ही तिथे लावू शकता। मी तोच इफेक्ट इथे लावून घेणार आहे। त्यासाठी स्टार्टिंगला यायचे प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये आपला झिप फाईलचा फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा। झिप फाईलचा फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ इथे मिळून जाईल, तो इथे ॲड करून घ्यायचा। हा वाला व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या लेअरवर क्लिक करायचे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईट अँडमधून स्क्रीन ब्लेंडिंग करायची। या ठिकाणी हा व्हिडिओ व्यवस्थित लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे। त्यानंतर काय करायचे, आपली जी पुढची बिट मार्किंगच्या लाईन आहे त्या ठिकाणी आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे आणि इथे सर्व फोटो मी तुम्हाला झिप फाईलमध्ये दिले, तिथून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि इथे 2 बिट मार्किंगच्या मधोमध आपल्याला एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। आता मी इथे एक फोटो ॲड करून घेतो। त्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये आपल्या झिप फाईलचा फोल्डर इथे ओपन करून घ्यायचा। फोल्डर ओपन केल्यानंतर इथे खूप सारे फोटो मिळतील, त्यातील एक फोटो इथे सिलेक्ट करून तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। मी या ठिकाणी हा वाला एक फोटो इथे ॲड करून घेतो। फोटो इथे ॲड केल्यानंतर फोटोच्या वर क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरमधून या 3 नंबरच्या ऑप्शनने हा फोटो पूर्ण स्क्रीनवर ओढून घ्यायचा। त्यानंतर हा फोटो पहिली बीट मार्किंग लाईन आणि दुसरी बीट मार्किंग लाईनच्या मधोमध घ्यायचा आहे। त्यासाठी दुसऱ्या बीट मार्किंग लाईनवर यायचे, या फोटोच्या वर क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा। आता मित्रांनो, या ठिकाणी मी उरलेले सर्व फोटो ॲड करून घेतो एक करून। तुम्ही पण या ठिकाणी उरलेले सर्व फोटो व्यवस्थित ॲड करून घ्या। मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व फोटो इथे ॲड केले तुम्ही पाहू शकता। त्यानंतर आता पहिली बीट मार्किंगची लाईन या ठिकाणी पुन्हा यायची, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, आपला झिप फाईलचा फोल्डर तो ओपन करून घ्यायचा। या ठिकाणी ब्लॅक शॅडो इथे ॲड करून घ्यायची। ब्लॅक शॅडो ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला जायचे, लास्टला आणि ते ब्लॅक शॅडोच्या लास्टपर्यंत ओढून घ्यायची। त्यानंतर ब्लॅक शॅडोच्या लेअरवर क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये खाली ॲडजस्ट व्यवस्थित करून घ्यायची। त्यानंतर पुन्हा बीट मार्किंगच्या फर्स्ट लाईनवर यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, आपला झिप फाईलचा फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा। या ठिकाणी ही वाली टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायची। ही टेक्स्ट PNG इथे ॲड केल्यानंतर ही टेक्स्ट PNG इथे खाली ब्लॅक शॅडोवर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची खाली। त्यानंतर व्हिडिओच्या लास्टला जायचे, ही PNG लास्टपर्यंत ओढून घ्यायची। मित्रांनो, या ठिकाणी आपली PNG व्यवस्थित लागलेली आहे। आता आपल्याला या फोटोना शेक इफेक्ट द्यायची आहे। आता शेक इफेक्टची प्रीसेट लिंक तुम्हाला वेबसाईटवर मिळून जाईल। तुम्हाला ती अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट केल्यानंतर ती तुम्हाला आपल्या प्रोजेक्ट्समध्ये मिळून जाईल।
शेक इफेक्ट प्रीसेट बाय nilcreation असा प्रोजेक्ट असेल तो ओपन करून घ्यायचा। या ठिकाणी तुम्हाला 2 शेक इफेक्ट मिळून जातील। यातील जो पहिला फोटो आहे त्याला जो शेक इफेक्ट आहे त्यात तो आपल्याला आधी कॉपी करून घ्यायचा आहे। त्यासाठी पहिल्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा। त्यानंतर आपला बिटमार्कचा जो प्रोजेक्ट आहे मेन प्रोजेक्ट तो ओपन करून घ्यायचा। या ठिकाणी आपली जी पहिली बिटमार्किंगची लाईन त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्या ठिकाणी यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा। या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे। त्यानंतर पुढचा जो फोटो आहे ज्याची आपल्याला ड्युरेशन जरा कमी आहे या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट लावायचा नाही। त्यानंतर जो पुढचा फोटो आहे त्याच्या पुढचा म्हणजे 3 नंबरचा फोटो याची ड्युरेशन जास्त आहे या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। ज्या फोटोची ड्युरेशन जास्त आहे त्याला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे। चौथ्या फोटोला पण हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर जो पुढचा 5वा फोटो आहे त्याला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर पुढचा 6वा फोटो आहे त्याला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा। जिथे ड्युरेशन जास्त तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे। या ठिकाणी आपल्याला इफेक्ट पेस्ट नाही करायचा, या ठिकाणी आपल्याला मूविंगचे ॲनिमेशन द्यायचे आहे। म्हणजे या फोटोला तुम्ही ते पाहू शकता 13 सेकंदच्या या दरम्यान 13 सेकंद या ठिकाणी जी बिटमार्किंगची लाईन आहे त्या ठिकाणी जो फोटो आहे हा वाला स्क्रीनवर दिसत आहे। या ठिकाणी आपल्याला मूविंगचा इफेक्ट लावायचा आहे ॲनिमेशनचा। त्यानंतर पुढचा एक फोटो आहे त्याच फोटोचा अर्धा पार्ट आहे, आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यासाठी इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा। त्यानंतर पुढचा फोटो आहे त्याची ड्युरेशन कमी आहे या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट द्यायचा नाही आहे। त्यानंतर पुढचा फोटो आहे त्या ठिकाणी आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे, इथे पेस्ट करायचा इफेक्ट। त्यानंतर त्यांचा पुढचा फोटो आहे त्याला पण आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे, इथे पेस्ट करायचा इफेक्ट। नंतर पुढचा फोटो तुम्ही पाहू शकता जे ड्युरेशन कमी आहे ते स्क्रीनवर त्या फोटोला आपल्याला इफेक्ट द्यायचा नाही। त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला द्यायचा आहे। जिथे जास्त ड्युरेशनचा फोटो असेल त्याला आपल्याला आत्ता आपण जो इफेक्ट पेस्ट करत तो इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। शेवटच्या फोटोला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर आपले जिथे आपल्याला मूविंगचं ॲनिमेशन द्यायचं या ठिकाणी या फोटोला 13 सेकंदच्या इथे या फोटोच्या इथे यायचे। त्यानंतर या फोटोच्यावर क्लिक करायचे, नंतर आपल्या त्या पुढच्या बिट मार्किंगवर यायचे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटो इकडे आपल्याला एका साईडने पूर्णपणे ओढून घ्यायचा आहे अशा रीतीने। त्यानंतर या ठिकाणी एक ॲनिमेशन की ऑन करून घ्यायची। नंतर जी आपली पुढची बिट मार्किंग लाईन त्याच्या लास्टला यायचे, या ठिकाणी दुसरी ॲनिमेशन की ऑन करून घ्यायची। हा फोटो आपल्याला इकडे या साईडला असा ओढून घ्यायचा आहे दुसऱ्या बाजूलाही तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर अशा रीतीने। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले ॲनिमेशन व्यवस्थित लागलेले आहे अशा रीतीने आणि ते इफेक्ट पण व्यवस्थित लागले। आता आपले जे कमी ड्युरेशनवाले फोटो आहेत त्यांना इफेक्ट द्यायचे आहेत। त्यासाठी काय करायचे, बॅक घ्यायचे, आपला शेक इफेक्टचा जो पॅक आहे तो ओपन करून घ्यायचा। केल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसरा फोटो आहे त्या फोटोच्यावर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा। पुन्हा बॅक घ्यायचे, आपला मेन प्रोजेक्ट ओपन करायचा। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसरा फोटो आपला कमी ड्युरेशनवाला आहे, त्या फोटोच्यावर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा। त्यानंतर पुढचा कमी ड्युरेशनवाला जो फोटो आहे आपल्याला इथे शोधायचा आहे। या ठिकाणी पुढचा कमी ड्युरेशनवाला फोटो आपल्याला 16 सेकंद किंवा 17 सेकंद या दरम्यान मिळून जाईल। या ठिकाणी या फोटोला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर आपला पुढचा कमी ड्युरेशनचा 20 सेकंद या ठिकाणी आहे, तुम्ही पाहू शकता। या फोटोच्यावर क्लिक करून इफेक्टवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा। त्यानंतर आपल्याला पूर्ण इथे इफेक्ट लागलेला आहे। पूर्ण या व्हिडिओमध्ये 3च कमी ड्युरेशनवाले फोटो तुम्ही पाहू शकता, त्या तिन्ही फोटोंना आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे। या ठिकाणी सर्व शेक इफेक्ट लागलेला आहे। आता खाली जी PNG आहे आपली टेक्स्ट PNG त्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा नाही कोणताच। आता आपल्याला काय करायचे, पहिली बिट मार्किंग लाईन आहे त्या ठिकाणी यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, आपला झिप फाईलचा फोल्डर आहे तो इथे ओपन करून घ्यायचा। झिप फाईलचा फोल्डर आहे तो ओपन केल्यानंतर आपल्याला हा वाला इथे ओव्हरले इफेक्ट मिळून जाईल, तो इथे ॲड करून घ्यायचा। ओव्हरले इफेक्ट इथे ॲड झाले तुम्ही पाहू शकता। त्यानंतर ओव्हरले इफेक्टच्यावर क्लिक करून ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमधून लाईटनमधून स्क्रीनने ब्लेंडिंग करायची। आता इथे ओव्हरले इफेक्ट पूर्णपणे आपला लागलेला आहे आणि आपला हा व्हिडिओ पूर्णपणे आता झालेला आहे। आता या ठिकाणी तुम्ही तुमचा लोगो लावून घ्या आणि हा व्हिडिओ आता आपल्या गॅलरीत सेव्ह करायचा आहे। त्यासाठी वरती शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे, त्यानंतर खाली एक्सपोर्टवर क्लिक करून घ्यायचे। त्यानंतर एक्सपोर्टिंगची प्रोसेस सुरू होईल। एक्सपोर्टिंगची प्रोसेस पूर्णपणे होऊन जाईल तेव्हा तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून हा व्हिडिओ गॅलरीत सेव्ह करायचा आहे। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका। आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा। मराठी माणसाला नक्कीच सहकार्य करा। आपण अशाच प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। जय शिवराय, जय महाराष्ट्र।